मग तुम्हाला अजिबात कळत नाही? शिक्षक तुम्ही होऊ शकता का? तुमची साईट ओपन झालेली आहे, साईट ओपन आहे, रजिस्ट्रेशन आहे सर, पण प्रोसिजर पुढे चालतच नाहीये ना. प्रोसिजर चालत नाही तर तुम्ही गेलं पाहिजे, तुमचा चॉईस दिला पाहिजे. एवढं सुद्धा जर जाहिरातच तुम्हाला आली नाही ना सर अजून, मग चॉईस कसं आलेली देणार? आहे, प्रत्येक जिल्ह्याला जाहिरात द्यायला सांगितलेली आहे आणि तुम्ही म्हणता जशी जाहिरात कधीपर्यंत आली येणार? नाही. हे बघा मी तुम्हाला सांगतो, ही जर बेशिस्त असेल तर तुम्ही सरकारी नोकरी देऊ शकत नाही. नाही सर, आम्ही मग तुम्हाला एवढं माहिती आहे 5 की वर्षापासून नाही चालू आहे नाही, हे सर. बघा तुम्हाला एवढं सुद्धा नाही. रखडलेली तुम्ही शिक्षक भरती. मुलांना शिकवणार मला सांगा. माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. साईट ओपन झालेली आहे, रजिस्ट्रेशन प्रोसेस झाली सर, झाली. फक्त. मग तुम्हाला काय त्याच्या वाटत नाही पुढची का? procedure किती वाटत वेळा नाही का? बघायची मग आम्ही? तुम्ही कसं आलं मला विचारायला? तुम्हाला माहिती आहे की साईट ओपन झालेली आहे, भरती चालू आहे, तर एक लक्षात घ्या, श्रद्धा आणि सबुरी आपल्याला किती सर? आम्ही आमची आजपर्यंत limit असते ना सर. आजपर्यंत 5 वर्षात कोणी तुमची भरती केली? मी केली ना. हां. मग या माझ्याकडे एक महत्त्वाची माझी मुलाखत चालू आहे, त्याच्यामध्ये तुम्ही येता आणि सर, एवढं आमची- बेशिस्त वर्तन हे नाही. माझी मुलाखत चालू आहे, त्याच्यानंतर तुम्ही मला भेटू शकला असता की नाही? एक लक्षात घ्या, मी जेवढा प्रेमळ आहे तेवढाच मी कडक सुद्धा आहे. माझ्या दृष्टीने माझे विद्यार्थी महत्त्वाचे आहेत. तुम्हाला तुमच्या नोकरीची चिंता असते, त्याला 30,000 नोकऱ्या मी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. पण उद्या जर तुम्ही मुलांना ही बेशिस्त शिकवणार असाल, ते मला अजिबात मान्य नाही. मला अजिबात मान्य नाही. मी तुम्हाला स्पष्ट तुमच्या तोंडावर सांगतो, कारण मला शिस्तीने शिकवणारे शिक्षकच पाहिजेत. माझे अधिकार म्हणजे सर्वस्व, विद्यार्थी म्हणजे काहीच नाही, हे मला अजिबात मान्य नाही. माझ्या दृष्टीने महाराष्ट्राचा विद्यार्थी हा पुढचा येणारा महाराष्ट्राचं भवितव्य आहे. ते महाराष्ट्राचं भवितव्य हे त्या मुलांमध्ये आहेत आणि ती मुलं चांगली झाली तर माझा महाराष्ट्र घडणार आहे, याच्यावर माझा विश्वास आहे. त्याच्यामुळे याच्यामुळे अजिबात मध्ये बोलायचं नाही, अजिबात मध्ये बोलायचं नाही, नाहीतर मी तुमचं नाव घेऊन तुम्हाला डिस्क्वालिफाय करायला लावेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.